उद्याच्याला आहे बकरी ईद. आता तर ईद निमित्त आपल्याला बनवायचे शुभेच्छा देणारं बॅनर आणि तुम्हाला सुद्धा बनवायचंच असेल पण तुमच्याकडे नसेल मटेरियल, तर त्याच्यामुळे तुम्ही आलात आपला व्हिडिओ बघायला. तर काळजी करायचं टेन्शन नाही, तुमच्या भावानं डायरेक्ट तुम्हाला मटेरियल सगळं देणार आहे आणि फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे, ते म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. मी जे काय माहिती देतो ना ती समजून घ्या फक्त, काहीच नाही हो. 6 मिनिटाचा व्हिडिओ बघण्यासाठी किती मिनिटाचा वेळ लागतो तुम्हाला? 6 मिनिटं लागतो ना. आता 6 मिनिटं द्या ना माझ्यासाठी. मी 8 घंटे घालून तुम्हाला व्हिडिओ बनवतो आणि तुम्ही 6 मिनिटं नाही देऊ शकत राव माझ्यासाठी. तर मग आज काय करायचं, पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. तर प्रोसेस सांगितलेलं आहे कसं कसं करायचं, काय काय नाही ते. तर कमेंट बॉक्समध्ये कोणी बी पासवर्ड कुठं आहे अशी कमेंट करू नका यार, खूप दुःख होतं ते ऐकून. कारण व्हिडिओमध्ये पासवर्डच नसतो आणि तुम्ही पासवर्ड म्हणून मागे लागता. तर त्याच्यामुळे सांगतोय व्हिडिओ पूर्ण बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बकरी ईदचं बॅनर कशा पद्धतीनं तयार करायचं त्याच्या संबंधीची माहिती देणार. तर अशी डिझाईन अख्ख्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला कोणीच देणार नाही, कुठंच देणार नाही. आणि अशा पद्धतीची डिझाईन आधीसुद्धा आलेली नाही आणि याच्या पुढे येईल याची गॅरंटीसुद्धा नाही. हां, आता काही जणांनी कॉपी केला आपलं तर मग येईल, काय सांगता येत नाही. पण आपल्यासारखी डिझाईन तर दुसरं कोणी करणार नाही. तर मग आता तुम्हाला काय करायचं, जर व्हिडिओ बघताना काय अडचणी वगैरे आल्या का नाही, तर सिम्पलमध्ये काय करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आपल्या इंस्टाग्राम आयडीचे, तर तिथं जाऊ शकता तुम्ही आणि इथं फॉलो करून घ्या. लगेच ते निळं बटन दाबून आणि लगेच इथं मला मेसेज वगैरे करू शकता, सांगू शकता. सोबतच तुमच्या जे काही डिझाईन वगैरे तयार केल्या असतील ना, तर ते डिझाईन काय करू शकता, या ठिकाणी टाकू शकता. भरमसाठ डिझाईन आलेले आहेत आषाढी एकादशी चौका. मला बघणंसुद्धा झालेलं नाही, आता सगळ्यांना रिप्लाय करणार आहे. जर तुम्ही सुद्धा बनवली असेल तर नक्की इकडे या आणि टॅग करा. आणि आता एक काम करायचं, इथं आल्याच्या नंतर आहे की नाही, हे IGTV आहे की नाही, IGTV हे 4 नंबरचं ऑप्शन, 3 नंबरचं ऑप्शन हे ओपन करायचं. तर याच्यामध्ये काल आहे की नाही, इथे एक व्हिडिओ टाकला होता, तर हे व्हिडिओ बघून घ्यायचा. याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मटेरियल कसं डाउनलोड करायचं काय नाही ते. तर प्रोसेस त्याच्यामध्ये आहे आणि आज सांगणार सुद्धा आहे. तर तुम्ही इथं जाऊन बघू शकता, तर तुम्हाला समजून जाईल कसं करायचं काय नाही ते. तर मग आता काय करू, वेळ न दवडता आपल्या मागच्या व्हिडिओला ज्या भावांनी बेस्ट सपोर्ट केला होता का नाही, म्हणजे जे तगडे सपोर्टर होते, तर त्यांना शाउटआउट देऊन घेऊ. तर मित्रांनो त्याच्यातली सर्वात आधीची कमेंट आहे अथर्व YT यांच्याकडून, तर धन्यवाद भावा, तुझा सुद्धा असाच सपोर्ट असू दे. तर मित्रांनो त्याच्यानंतरची कमेंट आहे शिवाजी भोसले यांच्याकडून, तर धन्यवाद भावा, तुझा सुद्धा असाच सपोर्ट असू दे. त्याच्यानंतरची कमेंट आहे विशाल शेळके यांच्याकडून, तर धन्यवाद भावा, तुझा सुद्धा असाच सपोर्ट असू दे. त्याच्यानंतरची कमेंट आहे नरेश शिंदे यांच्याकडून, तर धन्यवाद भावा, तुझा सुद्धा असाच सपोर्ट असू दे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये 4च कमेंट घेतल्यात, कारण मागच्या व्हिडिओला तुम्ही काहीच चांगल्या कमेंट केल्या नव्हत्या, काहीच सपोर्ट नव्हता, काहीच नव्हता, तरीसुद्धा हा व्हिडिओ बनवते. तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा आणि चांगला सपोर्ट करा. तर मित्रांनो व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण ह्या व्हिडिओचं लाईक टार्गेट आपण ठेवलेलं आहे 400 लाईकचं, तर नक्की 400 लाईक पूर्ण करा. तर मित्रांनो आता ही डिझाईन बनवण्यासाठी काय करायचं, आपल्याला हे 3 ॲप्लिकेशन लागणार आहे तुम्हाला. तर सर्वात आधीचं आहे गुगल, त्याच्यानंतर आहे पिक्सल लॅब आणि त्याच्यानंतर आहे झेड ॲप्लिकेशन. तर सगळ्यात आधी काय करतो, तुम्हाला हे पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून डिझाईन कशी बनवायची की नाही तर ते सांगतो. त्याच्यानंतर मग बाकीचे प्रोसेस सांगतो. तर सर्वात आधी काय करायचं, तुम्हाला काहीच अशा पद्धतीनं या ठिकाणी सेटअप बनवायचा आहे. म्हणजे तुम्ही ॲप्लिकेशन ओपन केलं की अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल. तर हे नाव गाव आपल्याला काय पाहिजे नाही, काय नाही, इथून काय करायचं, डिलीट करून टाकायचं. हे डिलीट झाल्याच्या नंतर इथं जे प्लसचा आयकॉन दिसते का नाही, याच्यावर क्लिक करायचं. फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर काय करायचं, तुम्हाला क्लिक करायचं. तर इथं आल्याच्या नंतर आहे की नाही, इथं जायचं. आता हे फोल्डर आहे, तर तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीच्या PNGs तुमच्या फोल्डरमध्ये येऊन जातील. तर हे सगळं मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि आपल्या वेबसाईटवरचे लिंक दिलेली आहे. तर त्याच्यामुळे तिथं जा आणि ते चेक करा सगळं कसं आहे काय नाही ते. तर आता हे घेतल्याच्या नंतर इथं काय करायचं, तुम्हाला हे जे बॅकग्राऊंड दिसते का ना, तर हे बॅकग्राऊंड काय करायचं, तुम्हाला सर्वात आधी अशा पद्धतीने या ठिकाणी ॲड करायचं. तर हे ॲड झाल्याच्या नंतर हे जे बीचमधलं ऑप्शन आहे की नाही, बीचमधलं ह्याच्यावर क्लिक करायचं. इथं यायचं, इथे एक तुम्हाला रिलेटिव्ह साईज नावाचं ऑप्शन असेल, याच्यावर क्लिक करायचं आणि ह्याची साईज काय करायची, अशा पद्धतीने 100 करायची. त्याच्यानंतर इथं यायचं आणि सेंटरच्या भागामध्ये 2 वेळेस तुम्हाला क्लिक करायचे. तर अशा पद्धतीने इथं बसलं का, इथं यायचं लेअरच्या ऑप्शनवर आणि इथून काय करायचं, क्लिक करायचं. तर ह्याच्या मागचं जे काय बॅकग्राऊंड असेल का नाही, ते बॅकग्राऊंड तसंच राहू द्या बरं. त्याच्यामुळे काय होते, डिझाईन अजून HD मध्ये तयार होते. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने या ठिकाणी सेट करा. त्याच्यानंतर परत एक वेळेस प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर जायचे. तर आता एवढं झाल्याच्या नंतर इथं आल्याच्या नंतर काय करायचं, हे जे तुम्हाला बकरी ईद निमित्त जे टेक्स्ट PNG दिसत असेल की नाही, ते टेक्स्ट PNG काय करायची, ॲड करायची. तर सेम प्रोसेस याच्यासोबत सुद्धा रिलेटिव्ह पोझिशनच्या ऑप्शनवर यायचं, 100% करून टाकायचं. तर बरोबर सेट होते, काहीच तुम्हाला करायची आवश्यकता नाही, काय नाही. तुम्ही फक्त काय करा माहिती आहे का, आता याच्या ठिकाणी जे मी मॉडेल वगैरे सांगणार आहे की नाही, ते कसं बनवायचं ते शिकून घ्या एक वेळेसला. तर आता हे झालं, त्याच्यानंतर परत इथं यायचं, फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर यायचं. त्याच्यानंतर आता माझा मॉडेल जो काय असेल तर त्याची मी काय केलेली आहे, फोटो या ठिकाणी तयार करून ठेवलेली आहे. तर फ्रेम आधीच बनवलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा सांगितलं होतं कशा पद्धतीनं बनवायचं काय नाही ते. तर ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी काय करा, त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ बघून घ्या. तर अशा पद्धतीची फ्रेम तुम्हाला दिलेली आहे, म्हणजे खालची जी पट्टी आहे की नाही ती पट्टी आणि त्याच्यानंतर वर जे नाव आहे की नाही तर ते नाव. तर हे दोन्हीची PLP फाईल दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, मी जे काय तिथं नाव टाकले का नाही ते नाव कट करायचे आणि तुम्हाला तुमचं नाव त्या ठिकाणी टाकायचं आहे. तर एवढं झाल्याच्या नंतर लगेच तुमचं जे काय ते नेम प्लेट असेल ते तयार होऊन जाईल आणि मग फक्त तुम्हाला काय करायचे, फोटो ॲड करायचे, मग झाली तुमची डिझाईन तयार लगेच. जस्ट किपट कसं 2 मिनिटात जे थंबनेलवर लिहिलं आहे तेच करायलो. तर 2 मिनिटात
मिनिटामध्ये डिझाईन तयार होऊन जाईल तुमची सुद्धा. तर त्याच्यामुळे काळजी करायचं काहीच काम नाही, काय नाही. अशा पद्धतीनं सेटअप बनवून घ्यायचा आणि इथं लेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून हे जे PNG आहेत की नाही हे सगळ्या लॉक करायला चालू करा बरं. याच्यामुळे काय होतं डिझाईन हलत नाही कुठं बी आणि दुसरे PNG कुठं टच वगैरे होत नाही, काय नाही. हे ऑप्शन आपल्याला पिक्सार्टमध्ये नव्हतं, तर त्याच्यामुळे आपण इकडं शिफ्ट केलेलं आहोत पिक्सल लॅबमध्ये. तर एकदम मस्त पद्धतीने डिझाईन व्हायला लागले इथं. तर हळूहळू तुम्हाला सुद्धा होऊन जाईल प्रोसेस, म्हणजे जवळचं तुम्ही जास्त डिझाईन करसाल तसं तुम्हाला सुद्धा आयडिया येऊन जाईल इकडली. तर आता हे झालं. त्याच्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करा, फोल्डरमध्ये या. आता इथं आल्याच्यानंतर काय करायचं, हे नाव जसं तुम्हाला म्हणलं होतं मी तुमच्यासाठी सेपरेट काढून ठेवले बॉ, म्हणलं कोणाला जर जमत नसेल तर त्यांनी असं सेपरेटसुद्धा नाव बनवू शकता या अशा पद्धतीचं. आणि त्याच्यानंतरसुद्धा तुमची जे काही डिझाईन असेल की नाही तर त्या डिझाईनमध्ये तुम्ही लावू शकता. तर दोन्ही तुम्हाला सुविधा करून दिलेल्या आहेत सगळ्या. तुम्हाला फक्त एकच काम करायचं, व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच्यानंतर बाजूला जे बेल आयकॉन दिलेले आहे ती बेल आयकॉन प्रेस करायच्या. त्याच्यानंतर एक चांगलीशी कमेंट करून मला सांगायची की व्हिडिओ कसा वाटला काय नाही ते. तर एवढं करत राहा, सगळं फ्री असतं आणि तुमच्यासाठी काय जास्त मोठी गोष्ट नाही, काय नाही. ते 30 सेकंदाचं बी काम नसतं ते. तर करून घ्या तेवढं, बघा मदत करा तेवढी आपली झाली तर. तर आता याचं झाल्याच्या नंतर काय करायचं मग, हे लाईट पिनचे तर हे सगळं सेट करून दिले भावानो तुमच्या. तुम्हाला काहीच करायची गरज नाही भावानो. फक्त ज्यावेळेसला तुम्ही डिझाईन बनवसाल की नाही तर तुम्ही त्यावेळेसला विचार करसाल की यार काय आपल्या भावानं आपल्याला सगळं बनवून दिलं आहे, आपल्याला फक्त आपली फोटो आणि नाव टाकायचं आहे, याच्यामध्ये बाकीची डिझाईन तर भावनच तयार करून दिलेली आहे. तर त्याच्यामुळं काळजी करायचा विषयच नाही आहे इकडं. तर त्याच्यासाठी सांगतोय, सबस्क्राईब ज्यांनी कोणी केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करून टाका. तर हे झालं की नाही, तर आता आनंदाची गोष्ट सांगतो, व्हिडिओमध्ये कुठलाच पासवर्ड दिलेला नाही आहे, मटेरियल सगळं फ्री आहे. तर आपल्या वेबसाईटवर दिलेला आहे. काल जसं सांगितलं तर तशाच पद्धतीनं जाऊन आजसुद्धा तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर गोष्ट कोणाला सांगू नका बरं, तुमच्यासाठी स्पेशल आहे. तर मित्रांनो आता हे झालं का नाही, त्याच्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर जायचे आणि इथून काय करायचं, ही जे डेट पेंज असेल ते डेट पेंज काय करायची लावून घ्यायची. तर ह्याची सुद्धा साईज काय करायची सेम टू सेम अशा पद्धतीनं इथं रिलेटिव्हच्या पोझिशनमध्ये यायचं, साईजवर सेट करायचं आणि ओके करून टाकायचं. आणि त्याच्यानंतर आता सगळ्यात शेवटी आणि आपल्या सर्वांचं आपल्या आवडीचं काम ते म्हणजे काय, आपला लोगो. तर अशा पद्धतीचा लोगो घ्यायचा आहे, इथं लावायचा आहे. तर हे सगळं लोगो आहे की नाही, जवळजवळ 10 लोगोची PLP फाईल दिली होती तुम्हाला. असेल तर व्हिडिओ बऱ्याच जणांनी बघितला नाही, थोडंसं दुःख झालं यार, मला एवढं कामाचा व्हिडिओ करायला बघितलं नाही आपल्या भावाला. तर मित्रांनो भेटूयात पुढच्या तशा बघितलं नसेल ना त्यांनी व्हिडिओ सुद्धा बघायची. त्याच्यामध्ये PLP फाईल दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला फक्त तुमचं नाव आणि मोबाईल नंबर टाकायचं, लगेच तुमचा लोगो तयार होऊन जाईल. तर ज्याने कोणी बघितलं नसेल त्यांनी तेवढं सुद्धा काम करून घ्या. तर आता हे पार्ट झालं. त्याच्यानंतर इथं यायचं, ही सुद्धा PNG काय करायची, लॉक करायची. तर बघू शकता तुम्ही आता तुमची जी काही डिझाईन असेल तर ती डिझाईन अशाच पद्धतीची सेम टू सेम तयार होईल. तर तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे आणि या ठिकाणी येऊन काय करायचं, हा जो माझा मॉडेल असेल आणि त्याचं जे नाव असेल तर हे दोन नाव काय करायचे तुम्हाला कमी करायचे आणि इथून हे करायचं. तर हे जे टेम्पलेट आहे ना, म्हणजे आता हे तुम्हाला जसं स्क्रीनवर दिसत असेल की नाही, सेम टू सेम मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सोबत मटेरियल तर दिलेलंच आहे, पण हे सेम टू सेम देणार आहे. याच्या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला फक्त तुमचा मॉडेल, तुमच्या मॉडेलचे नेम प्लेट, त्याचं नाव आणि इकडं वर तुमचा लोगो, बस झाली तुमची डिझाईन. किती 2 मिनिटाचे काम नाही, एवढं सोपं दिलेलं आहे. जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्यांना सुद्धा आपल्या चॅनलवर येऊन चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. एवढं काम माझ्यासाठी करायचं आहे तुम्ही. तर तुमच्यासाठी अशाच पद्धतीची नवीन एक डिझाईन घेऊन येतो. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.